subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. कोरोना महामारी की बढ़ती संख्या को देखकर नवी मुंबई के महापौर जयंत सुतार ने कुछ दिनों के लिए एपीएमसी बाजार को बंद करने की मांग की है। उन्होंने ये भी कहा है कि अगर राज्य सरकार एपीएमसी बाजार बंद की मांगे को पूरी नहीं कर पाता है तो मैं राज्यपाल को पत्र लिखूंगा एपीएमसी बाजार को बंद करने के लिए। अरे एपीएमसी बंद करावी अशा आशयाची महापालिकेने सुद्धा पत्र दिलं होतं, परंतु ते एपीएमसी मार्केट त्या ठिकाणी बंद होत नाही। त्याच्या मुला आज 100 त्या ठिकाणी पेशंट झाले आणि मग त्या ठिकाणी उतरे असा प्रकार आहे। काय केलं त्यावेळी जास्तीत जास्त त्या राज्यपालांना हे बघा, व्यापारी वर्ग त्या ठिकाणी कार्यरत नाहीत, व्यापारी वर्गाचे दुसरे कर्मचारी लागण होते, खालच्या लोकांना होते आणि म्हणून हे प्रत्येकाने तो स्प्रेड होऊ नये आणि म्हणून प्रत्येकाने जबाबदारी घ्यायला पाहिजे। इसी विषय को लेकर नवी मुंबई महानगर पालिका के आयुक्त अन्ना साहेब मिसाल ने साफ बोल दिया है कि एपीएमसी बाजार में अत्यावश्यक सामान है और बाजार चालू रहेगा। जवळपास 23 रिपोर्ट जे पॉजिटिव आले ते एपीएमसी मधले जे कामगार आम्ही मागच्या रविवारी 4000 वरून पेक्षा जास्त कामगारांची पडताळणी केली होती आणि त्यापैकी 59 लोकांचे स्वॅब पाठवले होते, त्या 59 पैकी हे 23 लोक पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि आतापर्यंत 1 पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह म्हणजे बरे झालेले जे रुग्ण आहेत ते 51 रुग्ण आतापर्यंत बरे झालेले आहेत। पुढील कालावधीमध्ये ही संख्या आणखी वाढेल, कारण हा रुग्ण बरे होण्याचा जो रेट आहे आपल्याकडे चांगला आहे, कारण मॉर्टॅलिटी रेट फक्त 1.77 आहे। आज राज्याचा मॉर्टॅलिटी रेट 3.97 आहे आणि नवी मुंबईचा 1.77 आहे, त्यामुळे ती एक थोडीशी जमेची बाब आपल्याकडे आहे। आवाज टुडे ब्युरो रिपोर्ट। सबस्क्राइब टू आवाज टुडे, क्लिक ऑन द बेल आयकॉन फॉर लेटेस्ट नॅशनल अँड इंटरनॅशनल बझिंग न्यूज।